सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। नवीनचंद्र बांदिवडेकरांचा विजय निश्चित आहे। कोकणात आम्हाला चांगले दिवस यायला सुरुवात झाली आहे असा विश्वास काँग्रेसचे राज्यसभा सदस्य हुसेन दलवाई यांनी व्यक्त केला। पाहुयात कुडा येथील पत्रकार परिषदेत काय म्हणाले दलवाई। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। केरळ काँग्रेस पक्षामध्ये अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत, पण दुर्दैवानं झालं असं की राणेसाहेब आले, राणेसाहेबांना घेतलं गेलं। राणेसाहेबांनी स्वतः इच्छा व्यक्त केली काँग्रेसमध्ये येण्याची। मी त्या प्रक्रियेमध्ये होतो, त्यांना काय आम्ही बोलावून नाही आणलं, ते आले। आता आलेल्या कार्यकर्त्या लोकांचं स्वागत केलं जातं, सतत त्यांचं स्वागत केलं गेलं। मधल्या काळात ते परत काहीतरी त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून ते फिरले, आमच्या नेत्यांच्या विरोधात बोलले। मधल्या काळात बाहेर होते तरी त्यांना अशोक चव्हाणांनी पुन्हा घेतलं, मंत्रिमंडळात घेतलं आणि ते चांगलं चाललं होतं। पण राणेंचा स्वभाव एका ठिकाणी राहण्याचा नाही आणि त्यामुळं पुन्हा ते बाहेर गेले। तर मी त्यावेळेला सांगितलं तुम्ही हे करू नका, कारण भाजपने काय तुम्हाला सन्मानाची वागणूक देतील असं समजण्याचं कारण नाही। काँग्रेस पक्षाने तुम्हाला सन्मानाची वागणूक दिलेली आहे, ते केले। पण राणेसाहेबांनी इथल्या कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या आपल्या संबंध याच्यामध्ये जे बरोबर घ्यायला होतं त्याच्यामध्ये ते फार कमी पडले आणि कार्यकर्ते थोडे नाराज झाले। कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली नाही लक्षात घ्या, काँग्रेसमध्येच राहिले, परंतु ते इनॅक्टिव्ह राहिले, गतिशील राहिले नाही। आज ते गेल्या काँग्रेसमधून राणे गेल्याबरोबर जे मी स्वतः तिथे आलो होतो, जे मी वातावरण पाहिलं की जुने नवे सगळे कार्यकर्ते एकदम आनंदात आले। मी एकदा कुठेतरी म्हणालो की राणेसाहेबांना परत यायचं असलं तर त्यांनी यावं, तर त्याबद्दलही कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली। आता गेलेल्याला नाही आणू नका, आता मला जरा मुक्त राहू दे। मग कार्यकर्ते अतिशय आनंदात आहेत आणि ते जिद्दीने आता उतरलेले आहेत। ते परत हे सांगतात की आमची ही आहे ताकद तुम्ही कमी समजू नका, आमची मतं कमी झालेली नाहीत, आमची मतं घेऊन काय राणेसाहेब गेलेले नाहीत आणि त्यांनी काहीतरी जास्त मतं आणली होती असंही समजण्याचं काही कारण नाही। छोटाच होता, राष्ट्रवादीच्या लोकांना असं वाटत होतं हा मला मिळावा, पण तेव्हा सांगण्यात आलं की तसं देता येणार नाही, कारण मग झालं असतं की मग सगळेच मतदारसंघ यांच्याकडे राष्ट्रवादीकडे गेले असते। कोकणात एक तरी मतदारसंघ आमच्याकडे पाहिजे आणि तो आम्ही आग्रहाने ठेवला आणि त्याला राष्ट्रवादीने विरोध मुळीच केला नाही। राष्ट्रवादी आज आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढते आहे। 2 पावलं आमच्यापेक्षा पुढे असेल, रावसाहेब 2 पावलं पुढे आहेत असं मी म्हणेन। तर त्यामुळं मतभेदाचा काही मुद्दा नाही। पहिली गोष्ट म्हणजे समाजाचं मी नेतृत्व गेली 20 वर्ष करतो आहे, पण आता मला काँग्रेस पक्षाने तिकीट दिल्यानंतर मी केवळ समाजाचा विचार करून चालणार नाही आणि माझे स्नेहसंबंध हे सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे सर्व जाती धर्मांशी आहेत पहिल्यापासून आणि केवळ भंडारी समाजाची अशी माझी ओळख नाही आहे। अन्य समाज संघटनांबरोबर जे आहेत त्यांच्याबरोबर पण माझं उठणं बसणं आहे। खास करून ओबीसी जी लोकं आहेत त्यांचं आणि आमचं संघटन एक 4.5 वर्षापूर्वी मुंबईत झालेलं आहे आणि जर प्रमुख 6 ओबीसीच्या जाती आम्ही एकत्रित होऊन एक ओबीसी समन्वय समिती म्हणून आम्ही स्थापन केलं, संघर्ष समन्वय समिती। आणि त्याच्यात कुणबी समाजाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत बावकर हे त्याचे अध्यक्ष आहेत। मी तिथे सल्लागारच्या भूमिकेत त्यांच्याबरोबर आहे, पण आम्ही सगळे एकत्रित येऊन काम करतो गेली 4.5 वर्ष। त्यामुळे हा जो सगळा बहुजन समाज आहे, हा सगळा समाज हा मी परिचित आहे, मला तुमचं त्यांच्याशी पहिल्यापासून इंटरॅक्शन आणि माझी ओळख समाजामध्ये एक भंडारी समाजाचा नेता म्हणून आणि ते स्वाभाविक आहे। तुम्ही ज्या समाजात जन्माला येता, ज्या समाजाचं काम करता ती तुमची ओळख असते। पण आज जर मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून उभा आहे, उद्या निवडून येणार, निवडून आल्यानंतर माझी ओळख ही भंडारी समाजाची ही बाजूला होऊन मी काँग्रेसचा उमेदवार आणि ह्या विभागाचा प्रतिनिधी म्हणून असणार। आमची जी मतं आहेत ती पूर्णपणे शेवटचं मतसुद्धा या काँग्रेसच्या उमेदवाराला पडणार असं कुठेही गोंधळ नाही। पूर्णपणे पक्ष हा एकजुटीने काम करणार, इथे शंकेला वाव नाही। सामान्य कार्यकर्ता सुद्धा आमचा कुठे लीक नाही।
तटकरेंच्या बाबतीत काय सांगाल? म्हणजे सुनील तटकरे आणि राणेंच्या संबंध एका वेळी त्यांची ती वैयक्तिक मैत्री असू शकेल, पण या इलेक्शनच्या कंपेअरमध्ये त्या मैत्रीचा इथे काही संबंध नाही. तशा पक्षश्रेष्ठींच्या स्ट्रिक्टली ऑर्डर्स आहेत की ही आमचेच उमेदवार आहेत, नाही ते काही मतभेद नाही आहे. कसं मतभेदाला काही थारा नाही आणि ते व्हायला आम्ही पण देणार नाही.